हरे कृष्ण इलेक्ट्रिकल्स या नव्या दुकानाचा शुभारंभ आज वेंगुर्ला येथे संपन्न झाला। या दुकानाचे मालक ओंकार साळगावकर यांनी उद्घाटनाचा मान आपल्या आईला देऊन समाजासमोर एक नवा आदर्श निर्माण केलाय। ओंकार साळगावकर यांच्यामुळे वेंगुर्ला वासियांना आज त्यांच्या हक्काचं नवं दालन उभं झालंय। अगदी सर्वसामान्यांच्या खिशाला परवडेल एवढ्या माफक दरात आमच्याकडून ग्राहकांना हार्डवेअरशी संबंधित उपकरणं मिळतील। त्यामुळे ग्राहकांनी किमान एकदा तरी आमच्या दुकानाला भेट द्यावी आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी असं आवाहन हरे कृष्ण इलेक्ट्रिकल्सचे सर्वेसर्वा ओंकार साळगावकर यांनी केलंय। नमस्कार, मी ओंकार साळगावकर, राहणार उपादांडा वेंगुर्ला। आज वेंगुर्ला वासियांच्या सेवेसाठी आज वेंगुर्ला शिरोडा नाका आपला नियर हॉटेल अन्नपूर्णा शेजारी नवीन दुकानचं हरे कृष्ण इलेक्ट्रिकल या शॉपचं आज उद्घाटन आहे। तरी आपण सर्वांनी आज उद्घाटन प्रसंगी यावे, एक अवश्य भेट द्या। आपल्याकडे आपले ड्रिल मशीन, पॉवर टूल्स, ग्राइंडर, कटर, तसेच पाण्याचे पंप, बोरवेल, वॉटर पंप, मोनोब्लॉक पंप, इंडक्शन मोटर या सर्व होलसेल दरात रिपेरिंग आणि विक्री पण करून मिळेल। तसेच आपल्या वेंगुर्लेवासीयांचे खास सुविधेसाठी सगळ्या लोकांना कशाला परवडेल असे आपल्याला हे रेट ठेवलेले आहेत। तसेच आपण आज यायचं आपलं उद्घाटन आहे। सध्याच्या काळात अनेक तरुण नोकरी करण्यापेक्षा स्वतःच्या व्यवसायाला अधिक प्राधान्य देत आहेत। हरे कृष्ण इलेक्ट्रिकल्सच्या माध्यमातून ओंकार साळगावकर यांनी देखील व्यावसायिक क्षेत्रात पदार्पण केलंय। त्यांच्या पुढील वाटचालीस कोकणशाही टीमकडून मनपूर्वक शुभेच्छा। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।